सूर्य नमस्कार घालताय. व्यायामाचं महत्व लहानपणापासूनच असायला पाहिजे आणि हे व्यायामाचं महत्व सूर्य नमस्कारच्या माध्यमातून हे जुळी बाळ आपल्या समोर प्रेझेंट करतायत. व्यायामाची सवय असेल तर निश्चित आरोग्य चांगलं राहील. योगासनाच्या दृष्टीनं आपलं शरीर कसं लवचिक आहे तेही बाळा दाखवत आहेत. खूप अभिनंदन यांचं मुक्तांगणकडून धन्यवाद. ही पण दोघं सूर्य नमस्कार घालतायत. व्यायामाचा आविष्कार सादर करतायत. सुजित
माझं नाव श्रावणी सुरेश तेवरे आणि हिचं नाव शिवानी सुरेश तेवरे. आज जशी तारीख जुळे 22/2/2022 तशीच आम्ही दोघी पण जुळे आणि त्याच पद्धतीनं इथं मुक्तांगण प्ले स्कूलनं जो कार्यक्रम आयोजित केला त्यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आम्हाला म्हणजे लहान मुलांना बघून आम्हाला पण आमचं बालपण आठवतं आणि असं वाटतं आमचे मम्मी पप्पा पण असे असते तर मजा आली असती, छान वाटतं. थँक्यू. माझं नाव डॉक्टर चैत्राली गौरांग देशमुख आहे. मी आर्या आणि इराची मावशी आहे. ह्या माझ्या जुळ्या मुलींसारख्या आहेत. आज मुक्तांगण यांनी जुळ्या मुलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. खूपच वेगळी आणि छान त्यांनी कल्पना आहे आणि आजची तारीख पण खूप खास आहे, 22/2/2022. आणि सगळ्या लहान मुलांना आपल्यासारखे छोटे छोटे जुळी मुलं बघून खूपच आनंद झाला आहे, त्यामुळं आम्ही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आहे. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण संधी बाहुन कोंडाळा किल्ला गावा ताब्यात अष्टमी मुहूर्त देवा जाणा जिजाबाई वटल्या राजगडा आजी जी आहो राजे हो अजिरे समोर बघा मोबाईल राहून दे. न
नमस्ते, आज मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये आम्ही आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला होता. आजची तारीख 22/2/2022 असल्यामुळे आम्ही जुळ्यांना आमंत्रित करून जुळ्यांचा उपक्रम घेतला होता. जुळी मुले वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आली, खूप गंमत आनंदात दिवस घालवला. वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आल्यावरती त्यांनाही छान वाटले. शाळेतले विविध साहित्य बघून मुलंही भारावली. हा उपक्रम त्यांनाही फार आवडला, पालकही खुश झाले. इस्लामपुरातील मुक्तांगण प्ले स्कूल हे अनोखे खेळघर आहे. गेली 11 वर्ष आम्ही मुक्तांगणमध्ये विविध उपक्रमातून मुलांचं बालपण टिकवण्यासाठी प्रयत्न करत असतो. हे करत असताना गेल्या 11 वर्षामध्ये 13 जुळी बाळांनी आमच्या मुक्तांगणमध्ये शिक्षणाचं पहिलं पाऊल टाकलं आणि एक तिळ बाळही आमच्याकडे शिकायला होतो. आजच्या दिवसाचं औचित्य 22/2/2022 ही तारीख, त्याचबरोबर आमच्या मुक्तांगणचा जुना इतिहास पाहता आज आम्ही आगळा वेगळा उपक्रम घेतला. या उपक्रमात 35 जुळ्यांनी सहभाग नोंदवला. मुलं मुली आणि नुसत्या मुली अशा वेगवेगळ्या पद्धतीची ही जुळी बाळं आमच्या कॅम्पसमध्ये आली होती. फुग्याने सजावट केलेला मंडप आणि या मंडपामध्ये आनंददायी वातावरणामध्ये जुळ्यांनी खूप आनंद घेतला. जुळ्यांचे पालकही उत्साही होते. एकाच वेळेला 35 जुळी बाळं बघायला मिळाल्यामुळं पालकांना खूप आनंद झाला. विविध उपक्रमातून आजचा दिवस या मुलांनी व्यतीत केला. मुक्तांगण या खेळघरामधील विविध खेळण्यांशी या मुलांनी खेळणी खेळली. त्याचबरोबर पालकांनाही उत्सुकता होती की वेगवेगळ्या वयोगटातील बाळं कशी दिसत आहेत याबद्दल त्यांनी एक वेगळा आनंद घेऊन आजचा दिवस मुक्तांगणसोबत घेतला.